या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप न्यूज। कणकवली दुय्यम निबंधक कार्यालयात विद्युत बोर्डला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली। ही आग ताबडतोब पाणी मारून आटोक्यात आणण्यात आली, मात्र या घटनेमुळे दस्त नोंदणीचं काम काही ठप्प झालंय। आग ताबडतोब आटोक्यात आणल्यामुळे मोठा अनर्थ टळला। महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 अंतर्गत 1 जून ते 31 जुलै कालावधीसाठी यांत्रिकी मासेमारी नौकांना मासेमारी करण्यास बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय श्री स अलगिरी यांनी दिली आहे। सदर पावसाळी मासेमारी बंदी यंत्रचलित आणि यांत्रिक मासेमारी नौकांना लागू राहील। सदर पावसाळी मासेमारी बंदी ही पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या बिगर यंत्रचलित नौकांना लागू राहणार नाही। कर्नाटकात मुख्यमंत्री पदासाठी माजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष DK शिवकुमार यांचं नाव चर्चेत आहे, मात्र याच दरम्यान सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्रीपद आणि DK शिवकुमार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे। मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सिद्धरामय्या यांना मुख्यमंत्री पदाची शपथ देण्यात येणार आहे। कांतीरवा स्टेडियमवर होणाऱ्या शपथविधीसाठी अधिकाऱ्यांना तयारी करण्यास सांगण्यात आलंय। राष्ट्रवादीच्या बैठकीत लोकसभा आणि विधानसभा निवडणूक या महाविकास आघाडी म्हणूनच लढण्याचा निर्णय घेण्यात आलाय। भाजप समोर एक मजबूत पर्याय यामुळे निर्माण होणार आहे। ज्या मतदारसंघात राष्ट्रवादी क्रमांक 2चा पक्ष आहे त्या मतदारसंघाची जबाबदारी पक्षाच्या वतीने नेत्यांवर सोपवण्यात आली आहे, तर कोकण विभागाची जबाबदारी अनिकेत तटकरे आणि शेखर निकम यांच्याकडे देण्यात आली आहे। पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या घरात 30 ते 40 दहशतवादी लपल्याची माहिती समोर आली आहे। सुरक्षेसाठी इम्रान खान यांच्या घराला पोलिसांनी वेढा घातलाय। पाकिस्तानमधल्या पंजाब भागातील जमान पार्क भागात इम्रान खान यांचं घर आहे, तिथे दहशतवादी लपल्याची माहिती आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।